दोन दिवसापासून तुम्ही आंदोलन करताय, नागरिकांचा तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल, मागण्या काय आपल्या आणि उपोषण कधी पण चालू राहणार? नमस्कार, मी राजेंद्र डोंगसे, शिवनेरी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य। गेले अनेक वर्षापासून मी पाठपुरावा करतोय की जुन्नर तहसील कार्यालयामध्ये संपूर्ण जुन्नर तालुक्यातून ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, अपंग, महिला या सर्वांना तहसील कार्यालयात प्रत्येक कामासाठी यावं लागतं। या ठिकाणी आल्यानंतर स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी आणि बैठक व्यवस्था या ज्या मूलभूत गरजा, या कुठल्याही मूलभूत गरजा इथं नसल्यामुळे मला आज उपोषणाला बसावं लागते। मी वारंवार आतापर्यंत तीन प्रांत अधिकारी झाले, तीन तहसीलदार झाले, तेव्हापासून मी मागणी करतोय की तहसील स्वच्छतागृह बांधा, पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्या, बसण्याची व्यवस्था करा, परंतु एकही प्रशासकीय म्हणजे प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही, म्हणून मला हा पर्याय निवडावा लागला। आणि दुसरी गोष्ट म्हणजे या जे आता जुन्नर शहरातलं दूषित पाणी गटाराद्वारे नदीत सोडलं जातं आणि ते नदीत सोडलेलं पाणी आमच्या 20 गावांना पाणी पुरवठा ज्या योजना आहेत त्यांना ते त्याद्वारे घेतलं जातं आणि प्रत्येक नागरिकांना ते पाणी प्यावं लागतं। म्हणजे इथलं जुन्नर शहरातलं घाण पाणी, दूषित पाणी आम्ही का प्यायचं हा आम्हाला प्रश्न आहे। आणि या प्रश्नासाठी मला ते आमचे सर्व जेवढी 20-25 गावं आहेत या सगळ्या गावातील सरपंच आणि सर्व शेतकऱ्यांनी मला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देऊन हा प्रश्न लवकर निकाली निघावा, म्हणून या पुढील काळामध्ये सुद्धा सर्व आम्ही शेतकरी आणि आमच्या गावातील सर्व सरपंच एकत्र येऊन या पुढील काळामध्येही मोठं आंदोलन करू। आणि हा आता मी जे प्रश्न मांडले स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, हे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही। आणि शौचालय उद्घाटन झाल्याशिवाय मी, भूमिपूजन झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही ही माझी, आणि हे जे प्रश्न आहेत माझी जी कमिटी आहे मी निर्णय घेणार नाही, माझ्याबरोबर जी कमिटी आहे जे सदस्य आहेत हे निर्णय घेतील, जनतेचे निर्णय राहतील, जनता निर्णय घेईल तेव्हा मी उपोषण मागे घेईल। गेल्या दोन दिवसापासून बसलेला आहात, प्रशासनाकडून आपल्याला काय सांगितलं? काल मी उपोषण सुरू केल्यानंतर आपले नगर परिषदेचे शिवसाहेब मंगेश देवरे साहेब त्यांनी आल्यानंतर मला म्हणजे पत्र दिलं का 58 लाख रुपयाची योजना मंजूर आहे, स्वच्छतागृहासाठी पैसे मंजूर आहेत, तर आम्ही दोन दिवसामध्ये म्हणजे उद्या टेंडर कॉल करू आणि टेंडर कॉल केल्यानंतर ते आपण सुरुवात करू असं काल येऊन त्यांनी मला सांगितलं। बरं ठीक आहे, एक प्रश्न तुम्ही मला सांगितला तो मान्य करू, पण बाकीच्या पण आहेत ना समस्या आहेत। तुम्ही सकाळी इथं बसतोय, रात्रीपासून बघतोय, तर सर्व कचरा तिथे टाकला जातो, ते काही सेवा म्हणजे नाहीये, म्हणजे दोन्ही बाजूला एंट्री जी आहेत दोन्ही ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य पसरले आणि नागरिकांना त्रास होतो, आरोग्यावर एवढा खर्च करतो सरकार, शासन एवढं खर्च करत असताना तुम्ही या गोष्टी का दुर्लक्षित करताय? तहसीलदार काय अजून आले नाहीये, तहसीलदारांची वाट बघतोय, तहसीलदारांनी पण यावर कारवाई लवकरात लवकर करावी। आमदार साहेबांकडे तर आमची फार मोठी अपेक्षा आहे का तुम्ही सर्वसामान्यांचे आमदार आहात, जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी तो म्हणून तुम्ही तुम्हाला जनतेने निवडून दिले आणि तुम्ही जर सर्वसामान्यांचा केंद्रबिंदू सर्व म्हणजे शेतकरी सर्वसामान्य नागरिक येत असेल कार्यालयात येत असतात या ठिकाणी जर तुमचं दुर्लक्ष होत असेल यावेळेस जनता पण विचार करेल तुमच्या बाबतीत आणि तुम्ही यायला हवं, तुम्ही उपोषणाला सुद्धा आम्हाला विचारलं नाही, आम्ही समन्वय समितीमध्ये हा विषय काढला होता, त्यावेळेस तुम्ही सांगितलं का ती आहे ती मुतारी ती दुरुस्त करा आणि तुम्हाला माहित पण नाही तर मुतारी नाहीये, शौचालय नाही, काहीच नाही, तरी तुम्ही सांगताय ती दुरुस्त करा, ही कुठली पद्धत? तुम्ही सर्वसामान्य नागरिकांमध्ये या, सर्वसामान्य नागरिकांना घेऊन चला, तेव्हा कुठे तुम्हाला लोक पुन्हा विधानसभेवर पाठवतील। आता जर तुम्ही असे जर करत असाल तर आम्हाला पण, आम्ही आहे आमच्याबरोबर सर्वसामान्य नागरिक,